जी लोक नेहमी करतात त्यांना काय वाटत काय वाटत नाही. तरी आम्ही म्हणजे आम्हाला असं वाटलं की असे खूप जास्त ऑपरेशन झालं. हां तिथे ना ऑपरेशन झालंय बघा इथे. करून घेते आता. ही बघा ही जी केळी आणलेली आहेत ना त्याला सगळं चुना लावतात कुणालचे बाबा. एवढं सगळं ओझं ना आम्ही काल आणलंय गावावरनं. म्हणजे इतकं ओझं की काय लिमिटच नाही. ह्यात मिरच्या आहेत आणि चहाची पात म्हणजे सगळं सामान आणलेलं आता आम्ही खाली करतोय. गावाला आणलं म्हणजे आता आपल्याला सवय नाही. ती गावची लोक म्हणजे जरा वर करून बोल ना मानसर. म्हटलं आपल्याला सवय नाही, ते गावच्या लोकांना सवय सपन. हा मग खूप आमची हालत खराब झाली बापरे. इकडनं तिकडनं धावायची आपल्याला नाही होते. जी लोक नेहमी करतात त्यांना काय वाटत काय वाटत नाही. तरी आम्ही आणलं हे महत्वाचं. आपण कसं कसं आणलं ते आपल्याला माहिती, आपलं कसं हालत झाली. आणि मेन कसं 4-5 ठिकाणी गाड्या चेंज करायच्या होत्या त्याच्यामुळे जरा अडचण झाली. प्रवास कसं आपल्याला अजून म्हणजे गाडीचा प्रवासाची सवय आहे ना. हां ट्रेनचा प्रवास ह्याच्या प्रवासात आपण जास्त कधी प्रवास केलेला नाही. पण हे बघा आता एवढ्या मेहनतीची बघा आपली वस्तू आहे, एवढ्या वाया नको जायला. त्यांना म्हटलं घ्या आपण नेऊया म्हटलं, कसं पण म्हटलं घेऊन जाऊया म्हटलं, कोणाकोणाला देता येईल मग. काय करायचं. आणि तुम्हाला भाग्या आणि शेरू पण दाखवते. हे बघा हा इथे शेरू झोपलाय आता, मस्ती करून करून झोपलेला आहे. आणि हा बघा हा इथे भाग्या, दोघं पण झोपलेले आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता वाजलेत मला वाटतं 1-1:15 होऊन गेला असेल. कालचा ट्रेनचा प्रवास म्हणजे थकवा भरपूर होता, त्याच्यामुळे मी काही शूटिंग करायला घेतलं नाही सकाळी. आता दुपारी सुरुवात केलेली आहे. तर भाग्या शेरू अगदी मजेत आहेत. म्हणजे आम्हाला असं वाटलं की असे खूप जास्त असे हे करते, पण काही नाही, त्यांना काही फरक पडला नाही ना आपण आलो तेव्हा. नेहमीप्रमाणे म्हणजे आपण बोलतो ना 1-5-10 मिनिटासाठी कुठेतरी गेलेलो असतो आणि मग करतात ना आल्यावरती दंगा, तसंच कुठं त्यांनी केला आणि मग जे नॉर्मल आहेत ते छान. म्हणजे मला पण असं हे बरं वाटलं बघून की नाही चला आपण असं कुठे गेलो का ते राहू शकतात, काही टेन्शन नाही असं. म्हणजे कुणाल होता म्हणून त्यांनी सगळं व्यवस्थित मॅनेज केलेलं आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि आता दुपारचं जेवण करते, चालू आहे काम, कपडे आहेत ते सुकवायचे आणि बाकी छोटं मोठं सगळं चाललेलं आहे. बाकी पुढचं असं काय काही माहीत नाही आहे, बघूया कसं काय होतं ते. पण आता हे जे आहे ना सगळं व्यवस्थित सामान जे आणण्यात लावून ठेवतो आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आणि हा बघा आरव आणलाय. आरव इकडे बघ वर, मी की नाही तुझ्यासाठी खाऊ आणलाय गावावरनं. माहिती आहे तुला काय काय हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, चॉकलेट घेऊन आली. चॉकलेट हे ना ट्रेनमध्ये होते ना विकायला, मग मला आठवण आली तुझी. मी आरवसाठी दात आरवचे कच्चे आहेत ना म्हणून नरम मला चॉकलेट घेऊन आली. कसं सोड त्यांना दोघांना, आता खेळतील. हां ह्यांचं झालं ना का मग सोड, मग दोघं खेळतील. मग त्यात पिशवीत भरायचं ना, ती मोठी गोणी आता आणली ना त्यातच भर. आता इथं तर होती, कुठे गेली खाली कोणी गेलं. आज ना आमच्याकडे सकाळपासून साफसफाई चालू आहे. साफसफाई म्हणजे जी काय अडचण अडगळ आहे ना ते सर्व काढायचं काम चालू आहे, तेच चाललंय. हां खूप सगळं पसारा तो सगळं आता सकाळी साफ केलं सर्वांनी मिळून. आणि एक गोष्ट म्हणजे तुमच्या सर्वांच्या बऱ्याच कमेंट्स होत्या की श्रद्धा कशी आहे म्हणजे दाखवा आम्हाला. तर ती आता आलेली आहे घरी, मी डिस्चार्ज तिला मिळाल्या हॉस्पिटलमधून. मग तुम्हाला मी दाखवते आतमध्ये आहे रूममध्ये. आणि कुणाल पण तिथेच आहे. हो आवाज कम कर टीव्हीचा. हा बघा हा कुणाल इथे बसलाय ताईजवळ, आपला आरव. आणि ही बघा ही श्रद्धा. बोल श्रद्धा काय बोलू. हां म्हणजे काय, म्हणजे तू आजारी पडली काय झालं असं विचारतात सगळं. ऑपरेशन झालं. हां तिथे ना ऑपरेशन झालंय बघा इथे थोडंसं. हे बघा हे असं सगळं आहे तिचं. अजून किती दिवस रात्री रिकवर व्हायला का? महिना जाईल ना. टाके काढायला आतून पण आहेत ना ते. सगळेजण विचारतात कसलं ऑपरेशन, किडनीचं ना. नाही मग युरिनचा ब्लॅडरचं ऑपरेशन. अच्छा हां तिला ना जरा प्रॉब्लेम आहे तिला लहानपणापासून. तर श्रद्धाला ना लहानपणापासून त्रास आहे हा, म्हणजे जन्मापासूनच कमरेवरच या गाठ होती आणि असं ऑपरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. म्हणजे असा बऱ्याच गोष्टी आहेत का सांगायला बसली ना तर भरपूर असं आहे. त्याच्यामुळे हे तिचं असं चालू असतं हॉस्पिटलच्या फेऱ्या. नायर हॉस्पिटलला गं तर तिकडे सगळं चालू ट्रीटमेंट तुझी. नायर अगोदर वाडियामध्ये होती आणि आता नायरला चालू आहे तिचं. त्याच्यामुळे
तिच्यासाठी हे नॉर्मल आहे, म्हणजे आमच्यासाठी पण सगळं नॉर्मल आहे, कारण आम्ही लहानपणापासून बघत आलो ना त्याच्यामुळे. पण आता आले होईल ते, आता महिन्याभरात कवर होईल ते. हे बघा, हे बाहेर पण सगळं चालू आहे, सगळा पसारा उचलायचं. तरी बहुतेक अडगळ काढली ना, अजून आहे थोडंफार, करू दे यांना. माझं चाललंय कपडे सुकवायचं काम. हे बघा, कपडे धुवून ठेवलेत. आता ह्या दोघांना पहिला ना जेवायला देते, भाग्या शेरूला. चला भाग्या शेरू, चला बेटा उठा, चला चला जेवायला. चलो मी ह्यांना सोडते. पहिला सोडायचे. चला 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 गुंडू लोक. आई नसली तर काय फरक पडत नाही दोघांना ना बाबू. चला बबुडी, एवढं सगळेजण बघतात तुम्हाला. चला उठा, चला उठा. बघा बघा अशी तरतरी आली मस्ती करायला. मागे तर मागे हो, कुठं नाही जायचं लय. चल मागे, अच्छा मागं व्हायचं. चला चला. त्यांच्या बघा पट्ट्या ना आणलेल्या आहेत मी गावाला येताना, होते आपल्याकडे. तो सरळ बाहेर गेला ना शेरू, हे असं ना सरळ बाहेर त्या पक्ष्यांच्या इथे. बाबू इकडे. बाबू काय खातं तू? ते ऊस आहे ना, ऊस ते कडक असतं ना, ते बघा कसे खायचं आवतात दोघं जण. हे दोघं जण ऊस बघा कसे खातात. बाबू काय खातं तू? हा ना, दात पण त्यांचे शिवशिवतात ना, त्यांना दात येतात त्याच्यामुळे. हे असं द्यायला पाहिजे त्यांना टाइमपासला, हड्डी समजून खातात. ते बघा दोघं कसे खातात ग पोरं माझी बिचारी. आणि त्यांचं आता जेवण घेतलं मी. हे बघा, आता त्यांना तिथे भात आहे, थोडंसं चिकन आहे आणि त्यासोबत हा बॉईल अंडा. ते जरा मिक्स करून दोघांना देते खायला माझ्या हातचं. म्हणजे सकाळी पण मी दिलं होतं त्यांना, नाश्ता वगैरे मीच दिला आज. नेहमी कुणाल होता ना. इकडे बाबू, आमच्याकडे ऊस खायचं काम चाललंय. बघू दे आरव, इकडे बघू दे. हा बघा, आरवला ऊस सोलून दिला काकाने. खाली बस बेटा, खाली बसून खा. हां, अजून हवा तर घे. हे माझे पांढरा बोका बघा कसं खातंय. बघा का चावतो शेरू, बघा चावतो. गोड पण आहे ना, गोड आणि ते कडक पण आहे ना, त्याच्यामुळे खातो येतो. तर भाग्या आणि शेरू यांना जेवण दिल्यानंतर इथे मी सर्वांना जेवण वाढायला घेतलं. काही नाही, साधं सिंपल, फक्त भात आणि मसूरची आमटी फक्त केलं होतं, कारण सकाळचा नाश्ता पण सर्वांचा झाला होता पोटभरीचा, त्याच्यामुळे साधं सिंपल. आविष्कारसुद्धा आला होता. आज नाश्त्यामध्ये उपमा बनवला. त्याला म्हटलं जेव, तर तो नाही म्हणाला, जेवायला नको असं म्हणाला. पण जेव्हा त्याला मी सांगितलं उपमा बनवला आहे, तेव्हा आता आवडीने, म्हणजे त्याला आवडतो उपमा, तर त्याने खाल्ला तो. थोडंसं कमेंट्सबद्दल पण बोलायचं तुमच्याशी आज, आणि अजून गावचे व्हिडिओ याबद्दलसुद्धा. गावचे व्हिडिओ हे जे 4-5 तुमचे शेअर केलेले आहेत 2 दिवसामध्ये, मला वाटतं 4 ते 5 व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जितकं शक्य होईल तितकं मी शूट करून तुमचं शेअर केलं, कारण तुम्हा सर्वांना आवडतात. तर जसं गावच्या व्हिडिओना भरभरून तुम्ही प्रतिसाद देता, तसेच मुंबईचे व्हिडिओ यांना पण द्याल अशी अपेक्षा मी तुमच्याकडनं व्यक्त करते. थोडंसं कठीण होतं आहे शूटिंग करायला, पण नाही, जसं जमेल तसं करते मी. म्हणजे माझं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं असा विचार करून माझं हे मी चॅनल चालू केलेलं आहे. घरामध्ये मेंबर भरपूर आहेत, फॅमिली मेंबर, त्याच्यामुळे जर थोडीशी अडचण होतेच आहे शूटिंग वगैरे करायला. सगळ्यात महत्त्वाचं काय तर सगळेजण आहेत ते काय म्हणूया, कॅमेरा फेस करायला अजून पण घाबरतात. त्याच्यामुळे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये जास्त असं कोण दिसत नाही, पण अधूनमधून 1-2 क्लिप तुमच्याशी शेअर करते मी. तर इथे दुपारचं सगळं रुटीन आटपून झाल्यानंतर ही आहे संध्याकाळची वेळ. संध्याकाळचा चहा चाललेला होता आणि चहा पिऊन झाल्यानंतर रेडी होऊन नंतर जायचं होतं मला मार्केटमध्ये. म्हणजे ज्या काही गोष्टी मागील 2-2.5 वर्षापासून राहिलेल्या आहेत गावी गेल्यानंतर, त्या आता म्हणजे माझ्या स्वतःसाठी त्या आता मी एक पूर्ण करून घेते. जसं की मागे 1-2 व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे दाखवलं होतं मी, जसं माझ्या गळ्यातलं तुटलं ते रिपेअर करून झालं. अजून पण 1-2 गोष्टी केलेल्या आहेत, कुणालच्याबद्दल पण आहेत. तर इथे आज मी निघाले होते मार्केटमध्ये जायला माझे डोळे चेकिंग करायला. म्हणजे जवळजवळ 2 वर्ष झाले डोळ्यांना त्रास होतोय माझ्या, आणि मोबाईलवरती बघा काम आता भरपूर असतं ना, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही डोळ्यांचा नंबर वगैरे काहीतरी म्हटलं चेंज झालेला आहे. तर मार्केटमध्ये गेली, थोडीफार भाजीसुद्धा खरेदी केली आणि इथे आम्ही पोचलो. ह्याच्यामध्ये काय म्हणूया, हे टायटनचं आहे आमच्याजवळ, घराजवळच आहे, 5 मिनटाच्या अंतरावर.
जोडीला कुणालचे बाबासुद्धा होते आणि माझी नणंद, माझी चुलत नणंद, तीसुद्धा आम्हाला वाटेत भेटत. तिला मी घेऊन आले. समोर आरशात बघा दिसते ते तुम्हाला शूटिंग करताना. तर इथे मी डोळे माझे चेकिंग करून घेतले. भरपूर मला त्रास होत होता. गावी करायला गेले होते पण नाही, तिकडे काही नाही, शक्य नव्हती ती गोष्ट. त्याच्यामुळे मग राहून गेलं माझं. आणि आत्ता मुंबईला आल्यानंतर सगळं करायला घेतलेलं आहे मी. नंबर माझा वाढलेला आहे. जेव्हा डोळे चेकिंग करून झाले तेव्हा ह्या ज्या डॉक्टर आहेत त्यामुळे की नाही नंबर तुमचा वाढलेला आहे. अगोदर माझा नंबर आहे ना तो लांबचा होता, पण आत्ता मी त्यांनी असं विचारलं, त्यांना एक अंदाज आला की तुम्ही मोबाईलवरती वगैरे जास्त असा म्हणजे वापर करता का मोबाईलचा, असं त्यांनी विचारलं मला समोरून. पण त्यांना जेव्हा मी सांगितलं की हो माझं म्हणजे मी यूट्यूबर आहे आणि माझं काम असतं मोबाईलवरती, त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की तुमचा म्हणजे जवळचा नंबर पण माझा लागलेला आहे, म्हणजे नंबर लांबचा आणि जवळचा असं सगळं म्हणजे वाढलेलं आहे आता. तर ते सगळं माझं करून झालं आणि थोडाफार बाजारात फेरफटका मारून घेतला आणि मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर जो काही भाजीपाला म्हणजे पालेभाज्या घेऊन आली होती त्या सर्व साफ करून ठेवल्या. आणि भाग्याशिरू तुम्ही बघताय ना, ती चहाची पात असते ना, ते दोघंजण खात बसले होते, गवत समजू ना. आणि कुणाल जेव्हा नव्हते आले ते खालीच थांबले होते. मी आणि माझी नणंद आहे ना, चुलत नणंद, ते आम्ही दोघीच जणी वर निघून आलो. आणि नंतरला काय रात्रीचं रुटीन जे काय असतं म्हणजे रात्रीचं जेवण वगैरे सगळं करायला घेतलं. इथे भाग्या आणि शेरू यांना मी ना ते बोन असतं ना ते ऑर्डर केलेले, ते मागवलं आणि त्यांना एक एक खायला दिलं. कारण दोघांचे दात आहे ना भरपूर म्हणजे त्यांना त्रास होतो दातांचा खूप, काही ना काही चावत बसतं. त्याच्यामुळे हे बोन आहे ना मी ऑनलाईन मागवले आणि मग दोघंजण ते खात बसले होते. तर इथे रात्रीचं जेवण करून झालं. तुमच्याशी शेअर करायची होती लोणच्याची रेसिपी, म्हणजे मिरच्या वगैरे सगळं मी कटिंग करून ठेवलं होतं. गावावरून बघा येताना मिरच्या वगैरे ज्या काढल्या होत्या ना आपल्या बागेतल्या त्या, पण झालं उशीर, म्हणजे जेवण करता करताच 9 वाजले. आता म्हटलं कधी बनवणार, त्याच्यामध्ये राहून गेलं. मग म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. म्हणजे बऱ्याच वेळेला मिरची लोणचं मी शेअर केलेलं आहे, तर म्हटलं आता बनवते तर पुन्हा एकदा म्हटलं दाखवते. म्हणजे प्रत्येक वेळा कसं वेगवेगळ्या प्रकारे असतं ना, थोडंफार मसाल्यामध्ये चेंज होतो. तर इथे मी जेवण करत होते ना, तर भाग्या आणि शेरू यांची की नाही भांडणं झाली आणि तसं सगळं टाकलं मी आणि त्यांना सोडायला गेली. म्हणजे भांडण म्हणजे कसलं, ते जे बोन खात होते ना त्याच्यावरून दोघांचं गुरगुरणं चालू होतं. आणि आता दुसरा दिवस म्हणजे दुपारची वेळ आहे, म्हणजे मला वाटतं काहीतरी 12-12:15 वाजले असतील. आदल्या दिवशी जे राहिलं होतं लोणच्याचं रेसिपी ती म्हटलं आता शेअर करते. तर इथे मिरच्या सर्व मी कटिंग करून घेतल्या होत्या आदल्या दिवशी. आणि मसाले बघा काय काय घेतलेत. राई घेतलेली आहे वाटीभर, धणे घेतलेले आहेत आणि तिखट मसाला, हळद, हिंग पावडर, थोडंसं जिरं आणि मीठ, हे सगळ्या वस्तू आहेत ना आपल्या अंदाजाने घ्यायच्या. तर तिखट मसाला इथे कमी प्रमाणात आहे, तो जास्त असा काही तिखट नाही आहे मसाला, कारण ह्या मिरच्या आहेत ना त्या तिखटवाल्या आहेत. आणि ज्या तळण्याच्या मिरच्या असतात ना त्या बघा मी साईडला करून ठेवल्या होत्या. सगळा जो मसाला आहे तो न भाजता मिक्सरमध्ये वाटून घेतला. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही भाजून पण घेऊ शकता. आणि अजून यात 1-2 वस्तू तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे बडीशाप वगैरे आहे, कोणाला जर का आवडत असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. पण इथे आमच्याकडे बडीशाप वगैरे जास्त काही आवडत नाही, त्याच्यामुळे ते इथे नाही टाकलेलं आहे मी. थोडासा जाडसर असा मसाला ना हा वाटून घेतला, एकदम बारीक केला ना मग खाताना मसाला तो जरा म्हणजे नाही बरोबर लागत, त्याच्यामुळे थोडासा हलकासा जाडसर ठेवायचा, म्हणजे खाताना दातात खाली बघा येतो ना एकदम चवीला, मग चांगलं लागतं. मग वाटून घेतलं आणि ह्या ज्या मिरच्यात त्यात तो मसाला सगळा मिक्स करून घेतला व्यवस्थित. म्हणजे सगळ्या मिरचीचे जे तुकडे आहेत त्याला हा मसाला ना चांगला लागला पाहिजे अशा प्रकारे. आता इथे आपण लिंबाचा म्हणजे आंबट म्हणून लिंबाचा किंवा व्हिनेगरचा वापर करायचा आहे, तो मी नंतरला तुम्हाला दाखवीनच करते वेळी. तेलाचा वापर इथे मी घेतलेला आहे थंड तेल, म्हणजे गरम करून थंड केलेलं तेल असतं ना ते. जर का कमी प्रमाणात असेल तर आपण साधं तेल आहे ना, म्हणजे गरम न करता असतं ना कच्चं तेल, ते पण वापरलं तरी पण चालून जातं. जर का लोणच्याचं प्रमाण कमी असेल तरच, नाहीतर मग गरम करायचं आणि मग हलकंसं थंड झालं का मग टाकायचं. तर इथे तेलसुद्धा माझं टाकून झालं. आता राहिलं होतं आंबट टाकायचं. तर विनेगरसुद्धा होतं माझ्याकडे आणि लिंबू पण होता, तर म्हटलं लिंबू म्हणजे विनेगरपेक्षा म्हटलं लिंबाचा वापर करूया. तर इथे मी 1.5 लिंबू घेतलेला आहे आणि तो पिळून घेतला, त्याला बिया वगैरे सगळं काढून घेतला आणि तो व्यवस्थित त्यात मिक्स केला आहे. आपल्या चॅनलवरती मिरचीचं लोणचं मी बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे तुमच्याशी. जेव्हा जेव्हा गावी मिरच्या तयार व्हायच्या ना बागेमध्ये तेव्हा हे लोणचं बनवलं जायचं. आता हे पहिल्यांदा मुंबईला आल्यानंतर अशा प्रकारे मी लोणचं शेअर केलेलं आहे तुमच्याशी.
तर बघा तुम्ही ट्राय करून तुम्हाला आवडलं असेल तर. आता हे जे लोणचं आहे ना एका बॉटलमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये वगैरे भरून ठेवायचं. म्हणजे 2 दिवसामध्ये मुरतं हे लोणचं आणि 2 दिवस झाल्यानंतर आपण हे खायला वापरू शकतो. आता आमच्याकडे हे मी आता दुपारी 12-12:30च्या दरम्यान बनवायला घेतलं आणि दुपारी जेव्हा आम्ही जेवायला बसलो तेव्हा खायला सगळ्यांनी घेतलं. चांगलं झालं होतं, सगळ्यांना आवडलेलं आहे लोणचं. तुम्ही पण करून बघा. तर चला ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.